दिसली? माहिती आहे काय होतं. टकरल्यास वर पाठव. अनिकेत एकच डेंगवले आहे. छोटी आहे थोडी. मेले छोटी आहे ती. काय नाही घे. आत पिला वाटतं. चौका भेटली. हातात डेंगा हातात नाही तिथे. हो कुर्ल्या अनिकेत कुर्ल्या आ नाही दोघे होती पण मोठी आहे. आ आम्ही बाहेरच आहोत. घाबरून कसं चालेल काका. आ रात को शेर निकलते हैं. हो झाला. शांत बसलेली वाटते पण ती धावल मार. माझ्या ती बिलातली कुर्ली काढून सर्व माती लागले. आता आपण मोड्यावर जायचं. पण जाणार कसं. पाणी बघितलं त्या जायचं. हो बोटी कशा वाजवत आहे काका. खाली टेस्ट लागली पटकन झाडास. काय मासं आहे. हे बघ मोठी आहे. धावणार आहे. झिलात लावतो ना. लवकर हात टाक. गडूल पाणी येत आहे नशीब. मस्त चावली. नीट पकड. इकडच्या टँगन पकडेल. डंग टाकू नको. चौका किती वेळ भेटलं तर मित्रांनो. आज तो हमारा दिन बन गया. दिन नहीं रात बन गई हमारी. हे कुर्लीवरती आल्या.
आज तो दोस्तों हमें रात बन गई। रात्रीच खेळ चालू. हां, तुळशाचा, चिंबोऱ्यांचा. मुलांचा खेळ रात्री चालू. मग अशी फुगडी बघितली ती तरी किती किलोची असेल ती? 1 किलोच्या आसपास ती ना, मोठी होती ती. पहिली मग? आलेली भेटली तिकडे मोठी ती. 1 किलोच्या आसपास भरली असते. डेंग नाही कुठं होतं. मोठी आहे चौकशी. लवकर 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 लाकडाच्या खाली जात आहे. लवकर हात घाल. काय होते खाली गेले. इथे ही इथे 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 दिसली. तसाच नको घालू, तशी चावल करली. भेटली काय? हां, बोलो कोणतं, मी हात घालतो. भेटले ना? हां माहित नाही. हां, हाय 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 हाय, कुरली आहे कुरली आहे कुरली आहे. उलटी नको टाकू, ते हाताने टाक. हां, अशी टाक. मेंगी आहे. कोण नेमकी आहे? घे, मोठी आहे ना. चिंबोरी. काय डेंग? डेंगू काढ काढ. एवढ्यावर कशी काय बनी? काय सांगतो इकडे असलं ते. बराला आलं वरती. इकडे बियात ना कुर्ल्या भरल्याच धरतात. झाबली भरलेली आहे मित्रांनो. आणि आता झाबली भरून झाली आहे, तर आता मी घरी जातो आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुमच्या मित्रांना पण शेअर करा जरा. आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा. चिंबोरी चिंबोरी. मी हॅलोवर ना. मित्रांनो, तर आम्हाला एवढ्या कुर्ल्या भेटल्या ते बघा. एकदम झक्कास. look at this. चिंबोऱ्या चिंबोऱ्या चिंबोऱ्या. बघा कशा वरती धावत आहेत.